साहेब खरं तर भाजपकडून ज्या पद्धतीने राजकारण सुरू आहे, स्थानिक जे पक्ष आहेत, प्रादेशिक पक्ष, त्यांचं अस्तित्व संपत आलंय असं पाहायला मिळतं. बिहारच्या निवडणुका असतील, महाराष्ट्राच्या असतील, ज्या पद्धतीने त्यांनी निवडणुका लढलेल्या आहेत, कसं वाटतं, काय कसं पाहतात? माझा लोक लोकांना आणि त्या काँग्रेस संपते असं नसतं. पक्ष असे संपत नसतात, फेरविचार असतो. पुन्हा एकदा काँग्रेस आणि मला जी काँग्रेस समजते ती काँग्रेस संपणारी काँग्रेस नाही. गांधी नेहरू यांचा विचार स्वीकारलेली काँग्रेस आहे आणि त्यामुळे ती पुन्हा एकदा एका वेगळ्या स्थितीला पोचण्याचं तिचं आपण पाहू.